महत्वाकांक्षी राज्यस्तरीय विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचे शुभारंभ तसंच फिरत्या वैद्यकीय कक्षाचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. विश्वकर्मा बांधकाम आरोग्य सेवा योजनेतून गरीब अशिक्षित कष्टकरी बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सेवा पुरवून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल असा विश्वास कामगार मंत्री तथा महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ सुरेश खाडे यांनी आज येथे व्यक्त केला. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी, सहायक जिल्हाधिकारी अमित रंजन, महापालिका आयुक्त सुनील पवार, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार अपर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. विश्वकर्मा जयंतीचे औचित्य साधून विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा या आरोग्य सेवेशी निगडीत महत्वाकांक्षी राज्यस्तरीय योजनेचे आज सांगली जिल्ह्यातून उद्घाटन होत असल्याचे सांगून पालकमंत्री डॉ सुरेश खाडे म्हणाले, प्रत्येक जिल्ह्यासाठी सर्व अद्ययावत सोयी सुविधांनी युक्त एक फिरता वैद्यकीय कक्ष देण्यात येत आहे. त्याचे पुणे विभागातील 5 जिल्ह्यांसाठी आज प्रातिनिधिक स्वरूपात लोकार्पण करण्यात येत आहे. या वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांची तपासणी ते उपचार होणार आहेत त्याचा खर्च बांधकाम कामगार मंत्रालय उचलणार आहे. बांधकाम कामगार नोंदणी मात्र 1 रुपयामध्ये केल्याचा निर्णय घेतल्यामुळे राज्यभरात 13 लाख बांधकाम कामगारांची नोंदणी होऊ शकली असे सांगून पालकमंत्री डॉ सुरेश खाडे म्हणाले, प्रत्येक जिल्ह्यात 1 कामगार भवन उभारण्यात येणार असून सांगली जिल्ह्यासाठी जागा निश्चित करण्यात आली आहे. तसंच 100 खाटांचे ESI रुग्णालय मंजूर करण्यात आले आहे. बांधकाम कामगारांना सेफ्टी किट्स देण्यात आली आहेत. बांधकाम कामगारांनी आरोग्याची काळजी घ्यावी त्यांच्यासाठी प्रत्येक तालुक्याला सेतू केंद्र सुरू करणे, पाणी बैठक व्यवस्थेसह नाका शेड उभारण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असे त्यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट SBN सांगली.